पूजेच्या वेळी घंटी का वाजवतात माहिती का 90% लोकांना माहीत नाही। कारण आपल्या घरात देवघर असते किंवा भव्य मंदिर, पूजेच्या वेळी मंदिरात घंटा तर आपल्या देवघरात आपण घंटी वाजवतो। पूजेच्या वेळी घंटीला विशेष महत्त्व आहे। मंदिराच्या प्रवेशद्वारावरही घंटी आवर्जून वाजवतात। घंटी वाजवल्याशिवाय पूजा अपूर्ण असते अशी मान्यता आहे। मंदिरात घंटा वाजवलेला धार्मिक महत्त्व आहे। याशिवाय हे वैज्ञानिकदृष्ट्याही सिद्ध झाले आहे की घंटा वाजवल्याने वातावरणात सकारात्मकता येते। याशिवाय मंदिरातील घंटा किंवा देवघरात घंटी वाजवणाऱ्या बहुतांश लोकांना घंटीवर कुठल्या देवीचेही चित्र आहे हेही आहे आणि त्यामागे काय कारण आहे हेही माहीत नाही। गरुड घंटी देवघरात आपण जी घंटी वाजवतो त्याला गरुड घंटी म्हटली जाते। घंटीवर गरुड देवतेचे चित्र काढले असतात। पूजेच्या वेळी गरुड घंटी वाजवणार फार शुभ मानले जातं। घंटीच्या आवाजाने आजूबाजूची नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते। यासोबत गरुड घंटी वाजवताना भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे। हिंदू धर्मात गरुड देवताला भगवान विष्णूंचे आव्हान मानले गेले आहे, त्यामुळे घंटीवर त्यांचे चित्र काढण्यात आले आहे, जेणेकरून ते भक्तांच्या सर्व इच्छा विष्णुदेवापर्यंत पोहोचवेल आणि ते भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील अशी मान्यता आहे। ही गरुड घंटा वाजवण्याचे माणसाला मोक्ष प्राप्त होतो। गरुड घंटेतून हा वाद निघतो। हिंदू धर्मानुसार ज्या आवाजाने विश्वासाची निर्मिती झाली तोच ध्वनी गरुड घंटीतून निघतो। म्हणूनच गरुड घंटीतून निघणारा हा आवाज विशेष मानला जातो। त्यामुळे प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वारावर घंटा टांगलेली असते। भाविक मंदिरात प्रवेश करताच घंटा वाजवतात, त्यामुळे वातावरण सकारात्मकता येते। आरतीमध्येही घंटा किंवा घंटी नक्कीच वाजवली जाते। कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा। तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की करा। श्री स्वामी समर्थ धन्यवाद।